नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार स्थापन झालेल्या अखिल भारतीय कोकणी परिषदेचं 32वे अखिल भारतीय कोकणी साहित्य अधिवेशन सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मालवण शहरात नाथ पै सभागण भवन हांगा मे महिन्याच्या 14 आणि 15 तारखे जाते असा. या 2 दिवसात विविध चर्चासत्र, कवी संमेलन, पुस्तक प्रकाशन, सांस्कृतिक कार्यक्रम असे स्वरूप असा. पहिले दिवसा गोंय राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हेमगेल हस्ते उद्घाटन, तर गोंयचे सांस्कृतिक मंत्री श्री गोविंद गावडे, तर कोकणी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त श्री दामोदर मावजो तसेच इतर मान्यवर उपस्थित उरतले. पहिले दिसा जावच्या चर्चासत्रात सदाशिवगड लेखक, कवी, नाटककार, अनुवाद श्री संदेश श्रीकांत बांदेकर हेमी गोंय राज्यात सरकारी आणि केंद्रीय आस्थापनात कोकणी भाषेचा वापर, स्थिती आणि कृती या विषयाचे पेपर वाचन करतले. हेमी पहिले महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ तसेच दिल्लीत जाल्ल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात कारवारचे प्रतिनिधित्व केले असा. तेमगेल 3 पुस्तक प्रकाशित झाले असतात. तर अनवाणी ह्या अनुवादित पुस्तकाक गोवा कोकणी भाषा मंडळाचो अनुवाद पुरस्कार मिळेल असा. गेली 27 वर्षां ते आकाशवाणी धारवाड केंद्रात कोकणी कार्यक्रम दिते असतात. सदाशिवगडच्या कोकणी संस्कृती मंडळाचे ते सचिव जावन असतात. या पट्टी कवी संमेलनात कारवारच्या 4 कवीचो सहभाग असा. हो आमका कारवारच्या कोकणी लोकांक अभिमान जावन असा. या कवी भितर अस्नोडीचे श्री विष्णू कोळगेकर, सदाशिवगडच्यो सौ आनंदी उल्हास रायकर, तर कारवारच्यो सौ वर्षा नाईक, तर मूळ रामनगरचे श्री मारुती नाईक हेमी कविता सादर करचे असतात. श्री विष्णू कोळगेकर कवी, नाटककार, दिग्दर्शक, अभिनय या क्षेत्रात आपले नाव कमवून असतात. कोकणी संस्कृती मंडळाचे ते भांडारी जावन असतात. तेमी आपली कविता गोंय आणि कर्नाटक राज्यात विविध कार्यक्रमात वाचन केले असतात. तर 2012 सालात गोंयांत जाल्ल्या अखिल भारतीय कोकणी नाट्य संमेलनात तेमगेले फोंडातले माती फोंडात हे नाटक सादर झाले असा. कवयित्री सौ आनंदी उल्हास रायकर कोकणी, मराठी, हिंदी कवयित्री, एक नाटककार, अभिनेत्री अशी हेमगेली ओळख असा. तेमी कोकणी संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष जावन असतात. तेमी खूप अशा कवी संमेलनात आपली कविता सादर केली असतात. श्री मारुती नाईक हेमी मूळ रामनगर जोयडाचे कोकणी, मराठी, हिंदी कवी जावन असतात. आजपर्यंत गोंयांत विविध जाग्यार कविता सादर केलात. हालीच गोवा कोकणी अकादमीच्या सहयोगान प्रेम युराली कविता ह्या नावाचो कविता संग्रह येयला. या कविता संग्रहाचे प्रकाशन ह्या अधिवेशनात जाते असा. तेमकां शुभेच्छा. सौ वर्षा नाईक पेशान शिक्षिका जावन तेमी हिंदू हायस्कूल हांगा हस्तकला विषय शिकयतात. तेमी कवयित्री, लेखिका आणि सूत्रसंचालिका जावन असतात. तेमगेले खासियत म्हणल्यार तेमी स्वतः चाल लावन कविता सादर करतात. या 32व्या अखिल भारतीय कोकणी अधिवेशनात सहभागी जाल्ल्या सगळी मान्यवरांक कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन अभिनंदन आणि शुभेच्छा. शिरसी अंडगी गुरुमठात कल्लेश्वर स्वामीजीली प्रतिष्ठापना कार्यक्रम. शिरसी तालुक्याच्या अंडगी गुरुमठात कल्लेश्वर स्वामीजी हेमगेली शिलामूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमानिमित्तान भक्तवृंदाल्या वतीन बनवासी भागात बुधवाराक मोठ्या प्रमाणात बाईक रॅली काढली. अंडगी गुरुमठाच्या आवरणात कल्याण स्वामीजीन या रॅलीक चालना दिली. कलरडी, हाडलमी, बनवासी, मरुरू, मधुरवळ्ळी, गोणूरू, कंड्रोजी, बेडसगाव, बिसलकोप्पा, उम्मडी, माळंजी, किरवती अशी ग्रामात रॅली काढली. अंडगी गुरुमठाचे अध्यक्ष भीमण्णा नायक, उपाध्यक्ष CF नायक, डॉक्टर नागेश नायक असे शेकड्यांशी भक्तांत भाग घेयलो. मे 14 प्रतिष्ठापना उत्सव असून अष्टबंध कार्यक्रम 14 ते 16 मे पर्यंत चलतलो. 14 मे शिलामूर्तीची मिरवणूक, 15 विविध धार्मिक कार्यक्रम, 16 शिलामूर्ती प्रतिष्ठा, दनपारा 2:30 धर्मसभा, सांजेर 5 वाजता रथोत्सव, नंतर दीपोत्सव कार्यक्रम जातलो. या सगळ्या कार्यक्रमाक हजर रावन भक्तान श्रीचे दर्शन घेवचे आणि कृपाप्रसादाचो लाभ घेवचे असे मठातर्फेन कळयला. येल्लापूर SBI बँकात दरोड्याचो प्रयत्न. येल्लापूर
उत्तर कन्नड जिल्ह्याच्या यल्लापूर भारतीय स्टेट बँक SBI ब्रँचात दरोडा घालचो प्रयत्न बुधवारा रात्री घडलो. दरोडेखोरान खिडकी तोडबोड करून दरोड करचो प्रयत्न करूंक सफल जालो ना. वंटी वयल्यान चढ फाटले खिडकेचे ग्रिल्स मोड भितर प्रवेश केलो जाल्यार स्ट्रॉंग रूमात प्रवेश करूंक सादी जालें ना. ओळख मेळूं जायना म्हूण चोरान CCTV कॅमेरा फिरोवन उलट बाजून करून दवरिल्ले अशें पोलिसांक सांगले. PSI अमीन अत्तार आनी इतर पोलीस कर्मचारी हजर आशिल्ले. फुडलो तपास चालू आसा. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोड. वोल आनी सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगे दारात येवन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आनी ग्रामपंचायतीक आर्थीक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आनी ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. जोयडा काळी वन्यजीव जंगलात हत्तील्या कुस्तीत एक हत्तीले मरण. जोयडा तालुक्याच्या काळी वन्यजीव अभयारण्यात खास हत्तीसाठी राखीव आशिल्ल्या कुळगी जंगलात केकदाळ रानात 2 दाल्ले हत्तील्या जाल्ल्या झगड्यात एक हत्तीले मरण जाले. कुळगीच्या केकदाळ रानात 2 दिवसां पयलीं गंभीर जखमी अवस्थेत एक हत्ती वन अधिकाऱ्याक मेळिल्लो. त्या हत्तील्या सोंडेर, पोटात आणि गळ्यात खूप मोठ्या प्रमाणात जखम जाल्ली. या हत्तीक दुसऱ्या हत्तीन सुळ्यान मारून हल्लो करून जखमी केले. 2 दिवसांनंतर या जखमी हत्तीलो मृत्यू जालो. जोयडा तालुक्याच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप हेमी शवचिकित्सा केली. तो हत्तील्या कुस्तीत जखमी जावन मरण पावल्याची खात्री जाली. वन अधिकाऱ्यान या हत्तीलो अंत्यसंस्कार केलो. या काळी वन्यजीव रानात जसे वाघासाठी राखीव जंगल आसा तसे हॉर्नबिल पक्षीसाठी आणि हत्तीसाठी अलग अलग राखीव प्रदेश आसात. म्हण या वन्य क्षेत्रात हत्तीचे प्रमाण दिवसान सुद्धा जास्त दिसतात. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत जाल्ले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.